स्टार्ट करते. ठीक आहे. सो सगळ्यांना तिसरा अध्यायापर्यंत सातत्याने सर्वजण येत आहे याचा खूप आनंद आहे आणि असंच मला खात्री आहे की तुम्ही सर्वजण 18व्या अध्यायापर्यंत सातत्याने हे सगळं ऐकाल. कारण जितकं ते ज्ञान घ्याल तितकं ते आत्मसात कराल आणि पूर्ण ज्ञानाला परिपूर्ण करायचं असेल तर तो 18वा अध्यायापर्यंत ऐकणं हे निश्चितच गरजेचं आहे. कारण जसं मी म्हटलं की प्रत्येक अध्याय हा एकमेकांमध्ये गुंतलेला आहे. मग सुरुवात केलेली आहे आपण अर्जुन विषाद योगापासून. कारण जिथे म्हणून मी प्रत्येक अध्यायाच्या सुरुवातीला थोडीशी 5 मिनिटं रिव्हिजन निश्चित घेते. कारण कुठेतरी मग तो अध्यायाला सुरुवात करण्यापूर्वी त्याचं थोडंसं बॅकग्राऊंड आणि ज्याच्याशी तो कनेक्टेड आहे त्या गोष्टीला कुठेतरी रिवाइज केल्यानंतर तुम्हाला निश्चित ते जास्त समजण्यासाठी मदत होते त्याची. आणि म्हणून ज्या पहिल्या अध्यायामध्ये आपण सुरुवात केलेली आहे आणि थोडासा संवाद मी साधण्याचा प्रयत्न करते. मग मला निश्चित सांगण्याचा प्रयत्न करा की कुठली 5 कारणं की ज्याच्यामुळे अर्जुन विषाद म्हणजे अर्जुन विषण्ण झालेला आहे. कुठली 5 कारणं आहेत ती? चॅटमध्ये सांगा मला. थोडीशी रिव्हिजन रोज होईल आणि मला असं वाटतं त्याच याने आपण पुढे जाऊया. एक 5 मिनिटं मी घेईन तुमची. पण तुम्ही जर उत्तरं दिलीत तर खूप आनंद आहे. कुठली 5 कारणं ज्याच्यामुळे अर्जुन विषण्ण झाला होता? अर्जुन विषाद योग की ज्याने शस्त्र ठेवून दिली सगळी. नाही, कर्म नाही, करुणा. बरोबर स्वाती माताजी. साधना माताजी अगदी बरोबर. प्राची माताजी येस. करुणा पहिलं. सेकंड दुसरं कारण कुठलं? करुणा आनंद नाही. बरोबर. प्राची माताजींनी पाप नाही पाप वाटत होतं. चौथं कारण कुठलंय? कौटुंबिक नाही, ईश्वर आणि हे ना स्वाती माताजी, नलावडे माताजी त्या सर्व तुम्ही सांगताय हे गीतेचे विषय आहेत. आणि बरोबर असमंजस आणि कौटुंबिक परंपरा. बरोबर स्वाती माताजी. अगदी बरोबर आदिती माताजी. आणि दुसऱ्या त्या स्वाती माताजींनी की कन्फ्युज होऊ नका, गीतेचे विषय आहेत ते सुद्धा 5 आहेत. आणि म्हणूनच मी कुठेतरी हा संवाद साधतेय की कुठेतरी समजून घ्या गीतेचे विषय. गीता कुठल्या 5 विषयांवर आधारित आहे? सुधा माताजी, माया, मोह, लोभ हे कशाचं आहे? जे आपण सर्वात शेवटी काल बघितलं की ज्याच्यामध्ये कुठेतरी आपण या मायेमध्ये अडकतो आणि मग कुठेतरी जे आपण काम वासनेबद्दल जाणलं की जिथे मग मोह, माया, लोभ या सर्वांना कशा प्रकारे त्या उदाहरणांनी आपण जाणलं. मग गीतेच्या 5 विषयांविषयी मी सांगत होती आधी की मग ईश्वर, जीव, प्रकृती, काळ, कर्म. अगदी बरोबर आदिती माताजी. हे 5 विषय की तुम्हाला प्रत्येक अध्यायामध्ये त्याचा उल्लेख केला जातोय की प्रत्यक्ष परमात्मा, मग जो आत्मा, जो ब्रह्म आहे, परब्रह्म ब्रह्म, जो जीव आहे, ज्याची निर्मिती आहे. मग प्रकृती, ही भौतिक प्रकृती व सगळी मटेरियल वर्ल्ड. त्याच्यानंतर काळ. आणि मग ज्या प्रकारे आपण म्हटलं की हे पहिले 4 जे आहेत ते अनंत म्हणजे अनंत काळ टिकणारे आहेत. पण जे कर्म आहे ते कर्म बदलत आहे आणि म्हणूनच ते कुठेतरी टेम्पररी, कुठेतरी तात्पुरतं आहे. हे जाणून घ्या. हे 5 विषय गीतेचे आहेत आणि ही 5 कारणं अर्जुनाच्या विषण्ण होण्याची आहेत की ज्याने शस्त्र ठेवून दिलेली आहेत. आणि कालच्या अध्यायामध्ये आपण बघितलेलं आहे की अर्जुनाने भगवंतांना आपला गुरु म्हणून मानलेला आहे आणि पूर्णपणे त्यांना साष्टांग दंडवत घालून पूर्णपणे त्यांना आत्मनिवेदन केलेलं आहे की मला आता तू सांग, मला कळत नाहीये योग्य काय आहे, मी युद्ध करावं की मी न करावं. या कुठेतरी द्विधा मनस्थितीमध्ये अर्जुन असल्यामुळे मग जसं आपण तुम्हाला मी तो प्रश्न विचारलेला की मग कशा प्रकारे तुम्हाला त्या मार्गदर्शनाची गरज असते. कुठेतरी जेव्हा मन कुठेतरी उदास होतं, आपण लो फील करतो किंवा कुठेतरी मन कुठल्या तरी वेगळ्याच विचारांमध्ये असतं आणि आपण नीट निर्णय घेऊ शकत नाही, तेव्हा आपल्याला कोणातरी मार्गदर्शनाची गरज असते. आणि मग ती मार्गदर्शन, योग्य मार्गदर्शन की योग्य गुरुची गरज असते. आणि मग आपण श्रेष्ठ व्यक्तींना, योग्य व्यक्तींना त्याप्रमाणे त्याची विचारणा करत असतो. हे जाणून घ्या. आणि म्हणूनच अशा प्रकारे अर्जुनाने भगवंतांना आपला गुरु म्हणून मानलेला आहे आणि भगवंतांना आपले सगळे विचार मांडून त्यांनी सांगितलेलं आहे की कुठेतरी मला आता तुम्ही कुठेतरी ज्ञान द्या आणि मला तुम्ही योग्य मार्गदर्शन करा. मग ज्या 5 कारणांची
पाच कारणांचं आपण जे पूर्ण समज घेतलेली आहे की त्या कारणांना भगवंतांनी कशा प्रकारे समजावून सांगितलेलं आहे, प्रत्येक कारणाला विस्तारित करून, विश्लेषित करून आणि कशा प्रकारे त्याचं उत्तर भगवंतांनी दिलेलं आहे. मग ज्या ज्या करुणा नाही, मग सर्वात पहिलं जे ज्ञान आपण घेतलेलं आहे ते गुह्य ज्ञान भगवंतांनी घेतलेलं आहे, की ज्या बुद्धियोगाबद्दल, सांख्य योगाबद्दल आपण बोललेलो आहोत, की मग तू शरीर नाहीयेस, तू आत्मा आहेस. आणि म्हणून तू करुणा ठेवू नकोस मनामध्ये. मग दुसरं कारण की तुला आनंद वाटत नाहीये, पण तू आनंद वाटत नाहीये असं तू काहीच करत नाहीयेस, कारण तू जर जिंकलास तरीही तुला कुठेतरी पृथ्वी लोकावर राज्य करायला मिळणार आहे. आणि ज्या प्रकारे पांडवांची सत्ता येईल की इतकं चांगलं राज्य येणार आहे आणि तुला या पृथ्वीवरती राज्य करायला मिळणार आहे. आणि जरी तू मारला गेलास या युद्धामध्ये तरीही तुला स्वर्गलोकाचीच प्राप्ती होईल. आणि परंतु सर्वात महत्वाचं काय, की तू एक क्षत्रिय आहेस आणि म्हणून तू तुझं कर्म करायचंयस. जरी तू शरीर नसून आत्मा असलास तरी कुठल्याही प्रकारचा या दृष्टीने तू विचार नाही करू शकत, कारण तुला स्वतःचं कर्म करायचंय. म्हणून तू सगळा संन्यास घेऊन मी चाललो हिमालयामध्ये आणि सगळ्या कर्मांना आपल्या गुंडाळून ठेवलं आणि जबाबदाऱ्यांना गुंडाळून ठेवलं नाही. भगवंतानी असं कुठेच लिहिलेलं नाहीये आणि भगवद्गीतेमध्ये असं कुठेच म्हटलेलं नाहीये. कारण तुम्ही तुमचं पर्सनल ड्युटी, तुम्ही तुमचं स्वतःचं कर्तव्य पार पाडलंच पाहिजे. पण कुठेतरी जेव्हा करुणा मनामध्ये येते तेव्हा भगवंतांनी त्याच गोष्टीला कशा प्रकारे त्या दिशेने सांगितलेलं आहे, की कारण तू त्याबद्दल करुणा मानू नकोस. तू अधर्माविषयी, अधर्माच्या विरुद्ध युद्ध करतोयस आणि ती अधर्माला तुला नाश केलाच पाहिजे. तू कुठेतरी निमित्त होतोयस. हे पुढे जाऊनही आपल्याला ही कारणं बघायची आहेत. आणि म्हणूनच विविध मार्गांनी आणि विविध अशा अनेक विश्लेषण करून भगवंतांनी त्या गोष्टीला सांगितलेलं आहे, की तू तुझं कर्तव्य केलं पाहिजेस. तू एक क्षत्रिय आहेस. तू जर तुझं कर्तव्य केलं नाहीस तर त्यापेक्षा जास्त असा तुझा अपमान होणार नाही. कारण तुला तुझा शत्रूच तुला पळकुटा म्हणेल. तुला कोणी असं म्हणणार नाहीये, की तू युद्ध केलं नाहीस. अरे अर्जुनाने किती चांगली गोष्ट केली आहे करुणा दाखवून. नाही. कारण तुझा धर्म काय आहे? तुझा क्षत्रियाचा धर्म आहे, तुझा योद्ध्याचा धर्म आहे. तू राज्य करतोस, तू युद्ध करतोस आणि म्हणूनच तू तुझं कर्तव्य पार पाड. तू निष्ठेने, दृढ निश्चयाने दृढ निश्चयाने उठ आणि युद्ध कर. आणि म्हणूनच भगवंतांनी सांगितलेलं आहे, की आनंद नाही हे कारण तू अजिबात बाळगू नकोस. त्याचप्रमाणे पाप हा गोष्ट, कारण जेव्हा भगवंतांच्या सेवेमध्ये ती गोष्ट केली जाते, ज्या हनुमंताची आपण कथा ऐकलेली आहे, की ज्यांनी त्रेतायुगामध्ये प्रभू रामचंद्रांची सेवा केली आणि त्यांच्याच सेवेमध्ये लंकेला कुठेतरी रावणाच्या लंकेला जाळलेलं होतं, पण कुठेतरी निषेध व्यक्त केलेला होता. भगवंतांसाठी ते कार्य केलेलं होतं. जर फिलॉसॉफिकली तो विचार करायला गेला कुठेतरी तात्विक दृष्ट्या, तर मग कुठेतरी ते जे तत्वज्ञानी आणि तथाकथित जे तर्कवादी असतात ते त्याच्यावर खूप काहीतरी टीका करतात आणि मग बऱ्याच टीका केलेल्या आहेत. प्रभुपादांच्या अनेक आपल्याला तात्पर्यांमध्ये याचं लेखन मिळेल आपल्याला, की मग प्रभुपादांनी त्यांना कुठेतरी शो बॉटल स्पिरिच्युअलिझम असं नाव दिलंय किंवा ते तर्कवादी एथिस्ट म्हणजे नास्तिक लोक, कारण ज्ञानाचाच कुठेतरी अभाव आहे. जी लोक टीका करतायत ती लोक ज्ञानाच्या अभावी करतायत आणि म्हणून हे ज्ञानच कुठेतरी परिपूर्णपणे घ्यायचं आहे. आणि म्हणून तू पाप मानू नकोस, कारण तू भगवंतांची सेवा करत आहेस. जे काही युद्ध करणार आहेस ते मला अर्पण कर. त्याच प्रकारे मग ज्या कौटुंबिक परंपरेला आपण जाणणार आहोत ते आपण आजच्या अध्यायातही जाणणार आहोत, की तू एक क्षत्रिय आहेस आणि तू एक आदर्श व्यक्ती म्हणून आपण त्या वर्णाश्रम पद्धतीला आज जाणणार आहोत आणि त्या कारणाला आपण आज स्पष्ट करणार आहोत. मग 5व्या कारणामध्ये कुठेतरी असमंजस का तू होतोयस, कारण तुझी द्विधा मनस्थिती झालीये, तुझा फोकस कुठेतरी ढळलाय, कुठेतरी डगमगलायस तू. तुझं कुठेतरी विचलित होत आहे मन आणि ते मन विचलित होऊन अनेक गोष्टींवर ते जातंय. ते एका गोष्टीवर फोकस होत नाहीये, केंद्रित होत नाही, व्यवसायात्मिक दृष्टिकोन नाहीये तुझा. कुठेतरी तू अव्यवसायात्मिक होतोयस, कारण तुझी एकाच वेळी बऱ्याच गोष्टींचा तू विचार करतोयस आणि म्हणून तू असमंजस होतोयस. म्हणून तुला कोणासारखं झालं पाहिजे तर स्थिता धीर मुनी.
मग त्या स्थिताधीर मुनींचं आपण जे उदाहरण घेतलं, प्रत्यक्ष प्रल्हाद महाराज जे रोज उठून मरणाच्या यातना सोसत होते आणि ज्यांच्या प्रत्यक्ष वडिलांनीच त्यांना मरणाच्या खाईमध्ये रोजच्या रोज ढकललेलं होतं, परंतु मनात काय होतं, मनात नारायण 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 आणि त्या नारायणाचंच नाव सतत होतं आणि त्यांचाच जप करत होते. म्हणूनच कुठेतरी फक्त ती दृढ श्रद्धा होती, मन इतकं स्थिर होतं की मग आगीमध्ये, त्या आगीच्या लोटांमध्ये सुद्धा प्रल्हाद महाराज फक्त हात जोडून नारायण नारायण म्हणत होते. कारण मग कुठेतरी फक्त ती दृढ श्रद्धाच त्यांना त्या मनाला स्थिरता आणत होती आणि म्हणून त्यांना स्थिताधीर मुनी म्हटलेलं आहे. कारण कुठेतरी मनाला स्थैर्य, त्या इंद्रिय विषयांपासून कुठेतरी त्याग भावना निर्माण झालेली आणि कुठेतरी आत्मसाक्षात्कारी, बघा की देहधारी भावनेवर विश्वास नाही केलेला आहे, देहधारी भावनेने विचार केलेला नाहीये, कुठेतरी शरीर नसून मी आत्मा आहे आणि म्हणूनच त्या आत्म्याला जाणायचा प्रयत्न केलेला आहे. फक्त शारीरिक देहधारी, मग आपण फक्त शरीर आहे आणि मग हे शरीर जसं आपण बघितलं की हा देह एक आत्मा, एक देह हा आत्मा टाकतो आणि दुसरा देह धारण करतो, जसं अगदी बालपणापासून ते वृद्धापकाळापर्यंत या आत्म्याचा प्रवास आपण बघितलाय, परंतु त्या आत्म्याला कुठलंही आश्चर्य वाटत नाही, कारण तो ना चिरला जात, न कापला जात, न ओला होत, न वाळवला जात, असे हे आत्म्याचे गुणधर्म आपण बघितलेले आहेत. आणि म्हणून हा असमंजसपणा कुठेतरी जर तुझा नाहीसा व्हायला हवा असेल तर तू त्या आत्मिक पातळीवर विचार केला पाहिजेस आणि त्या स्थिताधीर मुनींप्रमाणे, ज्यांचं उदाहरण आपल्याला प्रत्यक्ष चित्रामध्ये दिसतंय की प्रत्यक्ष प्रभुपाद हे स्थिताधीर मुनी आहेत की ज्यांनी आत्मसाक्षात्कारी भावनेला कुठेतरी जोपासलेलं होतं. अनेक ड्रग ऍडिक्ट्स मध्ये, अनेक हिप्पी लोकांमध्ये आणि अनेक अशा लोकांमध्ये की जागांमध्ये राहिले की जिथे मनुष्य उभा देखील राहू शकणार नाही, अशा सुंदर, बघा किती निर्मळ असं हास्य आहे चेहऱ्यावरती, कारण मनात काय होतं, फक्त गुरूंच्या आज्ञेचं पालन करायचंय आणि कृष्ण भावना प्रत्येकाच्या मनामध्ये प्रस्थापित करायची आणि म्हणूनच त्याचा प्रसार करण्याच्या एवढ्या हेतूनी जे मनाला स्थिरता आणलेली, कारण फक्त हातामध्ये फक्त खिशात 40 रुपये होते हो, आणि ज्या जलदूतावर त्यांनी प्रवास केला, ज्या बोटीवरनं त्यांनी प्रवास करून अनेक महिन्यांनी प्रवास करून ते जेव्हा अमेरिकेमध्ये पोहोचले, तेव्हा हातामध्ये फक्त 40 रुपये होते, पण मनात काय होतं, मनात दृढ श्रद्धा होती, कृष्ण आहे माझ्या बरोबर आणि कृष्णच मला साथ देणार आहे आणि कृष्ण भावना सर्वांपर्यंत मला पोहोचवायची आहे. आणि म्हणून त्या गुरूंच्या आज्ञेचं पालन करण्यासाठी हे स्थिताधीर मुनींनी स्वतःला कुठेतरी स्थिर केलेलं होतं, मनाला कुठेतरी दृढ विश्वास मनामध्ये निर्माण केलेला होता. आणि याचप्रमाणे आपण बघितलं की सर्वात शेवटी अध्यायाच्या बघितलं की मग ती काम वासना, इंद्रिय विषयांना कुठेतरी त्याग केलेला होता, त्या इंद्रिय विषयांचा. कारण ती काम वासना कशा प्रकारे आपण मग त्या प्रभुपादांनी ज्या तात्पर्यामध्ये उदाहरण दिले, प्रत्येकाने तात्पर्य निश्चित वाचण्याचा प्रयत्न करा की वेळ मिळणार नाही, पण तर वाचलं तर तुम्हाला निश्चित ते कळायला जास्त मदत होईल. मग ज्या स्त्री पुरुषांचं आपण उदाहरण बघितलं की कुठेतरी मग ओढ निर्माण होते, आसक्ती निर्माण होते, त्याची कामवासनेत रूपांतर होतं, मग त्या कामवासनेचं कुठेतरी क्रोधात रूपांतर होतं, मग इतका क्रोध कोपाला जातो की कुठेतरी बुद्धीचा नाश होतो आणि मन भ्रमिष्ठ होतं, की मनाला इतक्या त्या अंधकारामध्ये घातलं जातं की मग कुठेतरी फक्त त्या स्वतःच्या वलयाभोवती मनुष्य असतो. मग जे आपण करतोय ते योग्य आहे की नाही त्याचं सुद्धा पडताळून बघणं तितकी बुद्धीच नसते ना, ती सत्सद विवेक बुद्धी पूर्णपणे घाण टाकलेली असते आणि म्हणून या बुद्धीचा नाश झालेला असतो. कारण कुठेतरी ती काम वासना, इंद्रिय विषयांशी जी निगडीत काम वासना आहे, त्याला इतक्या प्रकारे कुठेतरी अतिरेक केला जातो त्याचा की मग त्या इंद्रिय विषयांनाच कुठेतरी त्यागलं पाहिजे, तर त्या काम वासनेला कुठेतरी आळा घालता येईल. आणि म्हणूनच मग ती सर्वात, म्हणून त्या कामवासनेला की कुठेतरी मग खूप सुंदर असं उदाहरण आणि खूप सुंदर असं त्याचं डेफिनेशन दिलेलं आहे की जे इंद्रिय तृप्तीसाठी केलं जातं ते काम, पण जे भगवंतांच्या तृप्तीसाठी केलं जातं ते प्रेम, ती भक्ती, ते भक्तीच्या मार्गावरून केलेलं प्रेम आणि म्हणून ते प्रेम खरं. आणि म्हणून ती वासना, ती इंद्रिय विषयांशी निगडीत वासना, त्याला कुठेतरी नष्ट केलं पाहिजे, तरच या आध्यात्मिक मार्गावरती कुठेतरी उन्नती होणार आहे. अशा प्रकारे आपण दुसऱ्या अध्यायापर्यंत सर्व जाणलेलं आहे. त्याच्या पुढे आपण जातो आहे आज भगवंतांना
अर्जुनाचे प्रश्न कुठेही संपत नाहीयेत. जोपर्यंत अर्जुनाचे प्रश्न संपणार नाहीयेत तोपर्यंत आपलं ज्ञान असंच आपल्यापर्यंत पोहोचत राहणार आहे. प्रत्येक अध्यायामध्ये अर्जुनाला प्रश्न पडलेले आहेत आणि म्हणूनच जसं ज्ञान घेतोय तसं त्या ज्ञानातून प्रश्न पडतायत. बघा, प्रश्न कधी पडतील? जेव्हा तुम्हाला ज्ञान मिळेल. आणि म्हणून हे ज्ञान, या ज्ञानाचा खजिना भगवंतांनी आपल्या समोर उघडलेला आहे आणि ते ज्ञान किती आत्मसात करायचंय आपण. म्हणूनच जे मला प्रत्येक दिवशी मी तुम्हाला प्रामाणिकपणे सांगेन की मग ज्या प्रकारे आपण या गीतेचं ज्ञान घेतोय, की कालही मी तुम्हाला म्हटलं की मन कुठेतरी द्विधा होतं की मग या भगवद्गीतेचं अध्ययन मी जॉईन करू का नको करू. मग या डिसिजन मध्ये सुद्धा कुठेतरी आपल्याला उत्तम गुरुची, की ज्याच्याकडे हे ज्ञान आहे, की ज्यांनी हे जाणलेलं आहे त्यांना विचारायला कधी कधी आपण जातो. पण जर ती मनामध्ये उत्सुकता असणं योग्य आहे, मनामध्ये प्रश्न असणं योग्य आहे, पण मनामध्ये शंका नको आणि कुठेतरी संशय नको. त्या संशयाने मग कुठेतरी खूप ते जाळं विणलं जातं आणि मग त्याच्यातनं बाहेर येणं हे खूप कठीण असतं. प्रश्न असावे आणि त्या प्रश्नांची उत्तरं मिळवण्याचाही प्रयत्न करावा आणि निश्चित माझा प्रयत्न असेल की तुमच्या प्रत्येक प्रश्नाला मी उत्तर देईन. आणि म्हणून मग या अर्जुनाच्या प्रश्नांना भगवंतांनी परोपरीने उत्तरं दिलेली आहेत आणि त्याला त्या ज्ञानाचा खजिना त्याच्या समोर उघडलेला आहे आणि हे ज्ञान अर्जुन घेतो आहे. म्हणून प्रत्येक दिवशी हा प्रश्न की हे गीता आचरण किती करतोय आपण ज्ञान घेतोय पण ज्ञानाचं ऍप्लिकेशन किती करतोय, मग त्या ज्ञानाला आपण आचरणात भगवद्गीता किती जगतोय आपण, हे अत्यंत महत्वाचं आहे. आणि मला वाटतं ही जाणीव असणं हे अत्यंत महत्व आहे. कारण भगवंतांनी सगळं प्रॅक्टिकल ज्ञान दिलंय. जसं मी म्हटलं काल, ही सगळी योजना आहे. हे ज्ञान आपल्यापर्यंत पोहोचावं म्हणून अर्जुन कुठेतरी असमंजस झालाय हो. या संघर्षाच्या, म्हणजे त्या संघर्षाच्या ठिकाणी भगवंतांनी हे ज्ञान दिलंय. कारण कुठेतरी या संघर्षाला आपणही सामोरे जातो आणि म्हणून या संघर्षातनं मार्ग मिळवणं, प्रत्येक श्लोक तुम्हाला निश्चित त्या मार्गावरती कुठेतरी तुम्हाला ते मार्गदर्शन करत असतो. म्हणून अर्जुनाला या तिसऱ्या अध्यायात प्रश्न पडलेत की मग तू मला सांगतोयस की बुद्धियोगाने मला सांगितलंयस मी आत्मा आहे, शरीर नाही, मग मी त्याग करायचा की मी कर्म करायचं, की पाप न वाटून घेता मी कर्म करू. मग त्यागाला महत्व आहे का कर्माला महत्व आहे? तू मला एक काहीतरी सांग, एकम वद. म्हणजे तू मला एक काहीतरी गोष्ट सांग. कारण अर्जुन कन्फ्युज झालेला आहे. अर्जुनाला मुळातच युद्ध करायचं नाही हो. कुठेतरी मनुष्य आपण म्हणतो बघा की मग ती कारण, पण अर्जुनाला कारण दाखवणं का गरजेचं वाटलं? कारण त्याच्या मनातली कारण खूप खूप जेन्युइन होती आणि खूप महत्वाची होती आणि म्हणूनच त्याला कुठेतरी वाटत होतं की नाही, मी युद्ध करूच शकणार नाही. आणि म्हणून या कुठेतरी सगळ्या गोष्टींना मग त्या समजावण्याची गरज होती, त्या मार्गदर्शनाची गरज होती. म्हणून मग अर्जुन विचारतायत भगवंतांना की मला एक गोष्ट कुठली श्रेष्ठ आहे ती तू सांग. मग निष्काम कर्मयोग श्रेष्ठ आहे का मी ज्ञान घेतोय ते ज्ञान श्रेष्ठ आहे? मग कर्मकांडापासून कर्मयोगापर्यंत आपल्याला कसं पोहोचायचंय? मग कर्मकांड जे आपल्या इंद्रिय विषयांविषयी, मग तुम्ही स्वतःच्या इंद्रिय भोगासाठी जे करताय ते कर्मकांड. पण जिथे भगवंत आहेत, जिथे तुम्ही भगवंतांना ते कर्म अर्पण केलंय तो कर्मयोग. आणि म्हणून या कर्मकांडापासून कर्मयोगाला आपल्याला जाणायचंय. मग ज्या पारिवारिक परंपरेसाठी आपण हे जे म्हटलं 3.17 ते 35 आपल्याला ते कारण मिळणार आहे. कारण कुठेतरी आदर्श व्यक्ती ही वर्णाश्रम पद्धती आपल्याला जाणून घ्यायची आहे आणि वर्णाश्रम पद्धती मार्फतच आपल्याला कुठेतरी आदर्श व्यक्ती, की ज्या व्यक्तीचं अनुकरण केलं जातं. आणि म्हणूनच अर्जुनाला भगवंतांनी सांगितलंय की कौटुंबिक परंपरेचा नाश होणार नाहीये. तू पुढे जाऊन जे राज्य येणार आहे, पुढे जाऊन जे काही राज्य युधिष्ठिर महाराजांचं राज्य येणार आहे ते रामराज्य येणार आहे आणि म्हणूनच तू ती काळजीच करू नको. आणि मग या सगळ्यांमध्ये कितीही आपण म्हटलं हे सगळं कळतंय, या सगळ्याचं ज्ञान मिळतंय, पण वळत नाहीये हो कुठेतरी. चार पावलं पुढे जातोय पण कुठेतरी मागे का फिरतोय? मग ते मागे येण्याचं कारण काय? सर्वात मोठा शत्रू काय? आणि तो शत्रूला आपल्याला जाणायचा आहे आणि त्या शत्रूवरती कशी मात करायची आणि ज्ञानाने कशा प्रकारे, ज्ञानाच्या शस्त्राने त्याचं नाश करायचंय, त्या शत्रूला सुद्धा आपल्याला जाणायचंय. आणि म्हणून भगवंतांना अर्जुनाने विचारलेले, एकम वद, मला तू एक मार्ग सांग. मी त्याग करू की मी हे ज्ञान घेतलंय की मी शरीर नाही, मी आत्मा आहे. मग आत्म्याला काय करायचंय राज्य करून? आत्म्याला काय करायचं युद्ध करून? पण तसं नसून तू एकीकडे मला सांगतोयस की तू तुझं कर्म सुद्धा केलं पाहिजेस. कारण तू जे करतोयस ते पाप नाहीये. हनुमानाने जी सेवा केलेली आहे ती पाप नाहीये. भगवंतांच्या सेवेमध्ये ते कर्म केलेलं आहे. मग मी कर्म करू का मी ज्ञान घेऊ?
हे याला एक गोष्ट कुठली श्रेष्ठ आहे ती सांग. मग भगवंतांनी सांगितलेलं आहे पुढे की काय हवंय भगवंतांना आणि भगवंतांना आपल्यापर्यंत काय पोहोचवायचंय नक्की. या श्लोकातनं जाणून घ्यायचा प्रयत्न करा. कर्मेंद्रियाणि संयम्य य आस्ते मनसा स्मरन् इंद्रियार्थान् विमूढात्मा मिथ्याचारः स उच्यते. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. जो कर्मेंद्रिये संयमित करतो परंतु ज्याचे मन इंद्रिय विषयांचे चिंतन करीत आहे तो निश्चितपणे स्वतःची फसवणूक करतो आणि अशा मनुष्याला मिथ्याचारी म्हटले जाते. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग कृष्णाला आपण कसे हवेत? कृष्णाने सांगितलं की तुम्ही शरीर नाही आत्मा आहात. कारण कुठेतरी जेव्हा मनामध्ये करुणा, मग तुम्ही स्वतःला त्या करुणेमध्ये आणि स्वतःला त्या इतक्या उदासीनतेमध्ये आणि स्वतःला ढकललं त्या गोष्टीमध्ये, तर तुम्ही प्रत्यक्ष ज्ञान जर घेतलं नाही त्याविषयी तर तुम्ही जाणणार कसं त्याबद्दल. आणि म्हणून ते ज्ञान भगवंतांनी पोहोचवलंय. पण त्या ज्ञानाचं ऍप्लिकेशन, त्या ज्ञानाचं आचरण, त्या ज्ञानाला कुठेतरी जेव्हा अप्लाय केलं जाईल, त्या भगवंतांनी दिलेल्या त्या ज्ञानाचं कुठेतरी विज्ञानात रूपांतर होईल. ते भगवंतांना हवंय की तुम्ही योग्य प्रकारे ते ज्ञान आचरणात आणताय. आणि म्हणूनच जेव्हा भगवंतांनी सांगितलं की तू पाप करत नाहीयेस, तू ते भगवंतांसाठी कर्म करतोयस, मग ते कर्म कुठेतरी फळांची अपेक्षा न ठेवता केलं पाहिजे. जो कर्मेंद्रिय संयमित करतो परंतु ज्याचं मन इंद्रिय, बघा मन, मग हे मनच मोठा कशा प्रकारे या मनाला मार्गदर्शन केलं पाहिजे. कारण कुठेतरी मग त्या इंद्रिय विषयांचा त्याग केलाय परंतु त्या मनाला कसं समजवायचंय. मग हा मिथ्याचार नकोय भगवंतांना. ही व्यक्ती तुम्हाला वाटतेय का हो? मला चॅटमध्ये सांगा, या व्यक्तीला कोण संन्यासी म्हणेल हो? कोण साधू म्हणेल? म्हणेल याचा साधू कोणी? सांगा बरं मला. म्हणाल याला साधू तुम्ही? ढोंगी. ढोंगी नाही म्हणणार. बरोबर माताजी. नाही, अगदी बरोबर, ढोंगी. मग का त्याला ढोंगी म्हटलं जाईल? कारण हातात सिगरेट आहे हो, हातात टेलिफोन आहे, मोबाईल हातात घेतलाय, कमंडलू आहे, मोठी भगवी वस्त्र घातलेली आहे, पण मन काय? अगदी इंद्रिय विषयांचा सगळा त्याग केलाय. पण त्या मनाच्या कुठेतरी वासना आहेत आणि ज्या इच्छा आहेत, त्या इच्छांनी मन कुठेतरी आच्छादलेलं आहे अजून. आणि मग त्या मनालाच कुठेतरी मार्गदर्शन करायचंय. आणि मग खूप सुंदर आकृती आपल्याला पुढे जाऊन दिसणार आहे की या मनाला, बुद्धीला कशा प्रकारे मार्गदर्शन करायचंय. तो आत्मा आहे तिथे, पण त्या आत्म्याला जाणलंय का? त्या आत्म्याला कुठेतरी त्या आत्मिक आणि त्या शुद्ध अन्नाची गरज आहे. आणि म्हणूनच त्या आध्यात्मिक अन्नाची, कुठेतरी कृष्ण नाहीये इथे, भगवंत नाहीयेत. हा इंद्रिय विषयांना त्यागलेला आहे, पण मनातल्या भावना तशाच आहेत. आणि म्हणून याला मिथ्याचार म्हटलंय. म्हणून भगवंतांनी म्हटलंय इंद्रियार्थान विमूढात्मा मिथ्याचारः स उच्यते. मग या मिथ्याचारालाच कुठेतरी आपल्याला तोडून काढायचंय. असा मिथ्याचार नकोय. प्रभुपादांनी सुद्धा खूप पुढे जाऊन एक छान शब्द वापरलाय त्याला, शो बॉटल स्पिरिच्युअलिझम. मग दुसऱ्यांना दाखवण्यासाठी ही व्यक्ती दाखवतीये, पण हातात काय आहे? या सगळ्या गोष्टींची कुठेतरी अजून वासना गेलेली नाहीये. आणि म्हणून अशा मनुष्याला मिथ्याचारी मनुष्य म्हटलं जातं. मग असा मिथ्याचार नकोय भगवंतांना. तर भगवंतांना जे भगवंत सांगतायत की मग या कुठल्या गोष्टीला तू योग्य मानलं पाहिजे, तर तू जे करतो आहेस ते तुझं कर्तव्य म्हणून केलं पाहिजे. आणि जे काही करतोयस ते यज्ञ म्हणून केलं पाहिजेस. त्या यज्ञाला भगवंतांना अर्पण केलं पाहिजेस. ज्याप्रमाणे आपण बघतो की मग प्रत्येक गोष्टीला कशा प्रकारे आपण भगवंतांना ते कर्म अर्पण केलं पाहिजे. कारण कुठेतरी त्या मनाला मार्गदर्शन करून ते जे कर्म करतो आहे त्याच्यामध्ये भगवंत पाहिजे, तरच ते कुठेतरी निष्काम कर्माकडे. मग त्या कर्माच्या जर आपण आपल्या फळं आपल्यामध्ये घेतली की मला कुठेतरी प्रमोशन मिळवायचंय आणि माझ्या मुलाला असं झालं पाहिजे आणि मला हे मिळालं पाहिजे, मला मोठं घर मिळालं पाहिजे, मला यो पाहिजे, मला त्यो पाहिजे आणि म्हणून मी याच्यासाठी सगळं करतोय. मग तिथे कुठे आहे कृष्ण? तिथे भावना कुठे आहे? ती भावना फक्त स्वतःसाठी आहे. फक्त स्वार्थी भावना आहे, सकाम कर्म की ज्याच्यामध्ये भगवंत कुठेच नाहीयेत, मिसिंग आहेत कृष्ण. आणि मग ती भावना कुठेतरी निष्काम कर्माकडे, मग त्या फळांना कुठेतरी भगवंतांना अर्पण करायचंय. आणि म्हणूनच भगवंत म्हणतायत यस्विंद्रियाणि मनसा नियम्यारभते अर्जुन
कर्मेंद्रियैः कर्मयोगम असक्तः स विशिष्यते. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. या उलट जर एखादी प्रामाणिक व्यक्ती मनाद्वारे इंद्रियांना संयमित करण्याचा प्रयत्न करीत असेल आणि आसक्ती न ठेवता कर्मयोगाचा कृष्ण भावनाभावी प्रारंभ करीत असेल तर ती व्यक्ती अधिक श्रेष्ठ आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. आणि म्हणूनच एखादी व्यक्ती ती मिथ्याचारी व्यक्ती बघितली आणि त्याच विरुद्ध ही व्यक्ती मी तुम्हाला सांगणार आहे, जी चित्रात पण दाखवलेली आहे, की एखादी प्रामाणिक व्यक्ती, मग हा राजा कुलशेखर आहे, की ज्यांनी चैतन्य महाप्रभू, ज्यांचा मी पुढे आधीही उल्लेख एकदा केलाय, की ज्या पंचतत्व मंत्रामध्ये आपण जेव्हा म्हणतो जय हो श्रीकृष्ण चैतन्य प्रभू नित्यानंद, त्याच्यामध्ये चैतन्य महाप्रभूंनी हा जो मंत्र दिलेला आहे हरे कृष्णाचा, त्या चैतन्य महाप्रभूंचं आणि मग श्रीकृष्ण चैतन्य प्रभू नित्यानंद, श्री अद्वैत गदाधर श्रीवासादी गौर भक्त वृंद, अशा प्रकारे या 5 जणांचं स्मरण केलं जातं, की ज्यांचा अंश, की प्रत्यक्ष भगवंतांचा अंश, ज्या चैतन्य महाप्रभूंनी 500 वर्षांपूर्वी पृथ्वी तलावर जे अवतार घेतला होता आणि जन्म घेतला होता, त्यांच्यामध्ये प्रत्यक्ष कृष्णाचा अंश होता. असे चैतन्य महाप्रभू ज्यांनी हा महामंत्र या पृथ्वी तलावरती आणलेला आहे, त्या चैतन्य महाप्रभूंना या कुलशेखर राजाला भेटायचं होतं, परंतु चैतन्य महाप्रभूंनी नकार दिला. कारण कुठेतरी जी व्यक्ती मटेरियल, कुठेतरी भौतिक जगामध्ये जी व्यक्ती आहे, त्या व्यक्तीच्या कुठेतरी वासनांमुळे आणि इच्छांमुळे ती व्यक्ती भौतिक जगामध्ये अडकलेली आहे, त्या व्यक्तीला मी नाही भेटू शकत असं भगवंतांनी सांगितलेले प्रत्यक्ष चैतन्य महाप्रभूंनी. आणि म्हणूनच मग राजा कुलशेखरांना जेव्हा चैतन्य प्रभूंच्या काही सेवकांनी सांगितलं, की प्रभू येणार आहेत पुरीला, जगन्नाथपुरीला, की ज्या जगन्नाथ यात्रेसाठी, मग जगन्नाथाची यात्रा ज्या कुलशेखर राजाने अरेंज केली होती, जी आयोजन केलं होतं, त्या राजाने तिथे स्वतः हातामध्ये झाडू घेतला आणि त्या रस्त्याला तो झाडायला लागला जिथून जगन्नाथ यात्रेचं आगमन होणार होतं. आणि हे जेव्हा चैतन्य महाप्रभूच्या निदर्शनास आलं, तेव्हा चैतन्य महाप्रभू प्रसन्न झाले त्या राजावरती, कारण त्या कर्मामध्ये कुठेतरी भावना बदललेली आहे आणि ती भावना कृष्ण भावना आहे. आणि ते जे कर्म केलेले आहे ते कर्म निष्काम भावनेने केलेलं आहे, त्याच्यामध्ये कृष्ण भावना आलेली आहे, की ज्या भगवंतांच्या सेवेसाठी ते कर्म केलेलं आहे. आणि म्हणून त्याला कर्मयोग म्हटलेला आहे. मग हा योग म्हणजे कुठली योगासनं नाही हो, की हा योग जिथे तुम्ही जोडले जाताय भगवंतांना. म्हणून कर्मकांडापासून कर्मयोगापर्यंत आपल्याला सांगायचंय, की या कर्मयोगामध्ये कुठेतरी भगवंतांशी जोडलं जातोय, हा कर्मयोग झाला. कर्म जे भगवंतांना जोडलं जातंय ते कर्मयोगाशी जोडलं जातंय आणि म्हणून त्याला कर्मयोग म्हटलंय. त्या कर्मयोगालाच कुठेतरी कृष्ण भावना भावित कर्म जे केलं जातं तो कर्मयोग, आणि ती व्यक्ती श्रेष्ठ मानली जाते. यज्ञार्थात कर्मणोऽन्यत्र लोकोऽयं कर्मबन्धनः तदर्थं कर्म कौन्तेय मुक्तसंगः समाचर. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. श्री विष्णू प्रित्यर्थ यज्ञ म्हणून कर्म केले पाहिजे, नाहीतर कर्म हे या भौतिक जगामध्ये बंधनास कारणीभूत ठरते. म्हणून हे कौंतेया, तू आपल्या नियत कर्मांचे पालन श्री विष्णूंच्या संतोषार्थ कर आणि या प्रकारे तू नेहमी कर्मबंधनातून मुक्त राहशील. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. आणि म्हणूनच जे यज्ञ, जे कर्म केलं जातं, की इथे आपल्याला चित्रात दिसतंय की जो राजसूय यज्ञ केला गेला होता, नारद मुनींनी युधिष्ठिर महाराजांना कुठेतरी ज्ञान दिलं होतं आणि त्या ज्ञानामार्फत कुठेतरी जेव्हा विष्णूला तो यज्ञ अर्पण केला जाईल, जिथे भगवंतांना ते स्थान दिलेलं आहे बघा. आणि म्हणूनच त्या यज्ञाला जेव्हा विष्णूला अर्पण केलं जातं, जेव्हा त्या यज्ञाच्या आहुतीतून म्हणजे ज्या अग्नीला ती आहुती दिली जाते, तेव्हा तो यज्ञ, ते कर्म हे भगवंतांपर्यंत पोहोचतं. आणि म्हणूनच त्या यज्ञाला आपल्याला कुठेतरी जाणायचंय. श्री विष्णू प्रित्यर्थ यज्ञ म्हणून कर्म केलं पाहिजे, तर ते कर्म भौतिक जगामध्ये बंधनास कारणीभूत ठरते. आणि म्हणूनच जर ते केलं पाहिजे ते कर्म विष्णूला अर्पण करा. जर ते कर्म केलं नाही तसं, तर ते कुठेतरी तुम्हाला कर्म बंधनांमध्ये अडकवतं. पण हेच जर तुम्ही नियत कर्मांचं पालन हे विष्णूंच्या प्रित्यर्थ केलं,
मग ज्या अर्जुनाला भगवंताने युद्ध करायला सांगितलं ते तू मला अर्पण कर, आणि ते भगवंतांना अर्पण करून जेव्हा केलं तेव्हा तू निश्चितच या बंधनांमध्ये अडकणार नाहीस आणि तू त्या कर्म बंधनातून कुठेतरी मुक्त राहशील, हे आपल्याला जाणून घ्यायचंय. कारण कुठेतरी त्या कर्माची फळं आहेत ती भगवंतांना अर्पण केलेली आहेत. ते कर्म केलंय ते निष्काम पद्धतीने केलं गेलंय, कारण ते कुठेतरी अकर्माकडे वाटचाल करते, कारण त्या फळांची अपेक्षा नाहीये. मग जे कर्म करताय त्याची अपेक्षा ठेवून जर केलं फळांची, तर ते कुठेतरी तुम्हाला बंधनांमध्ये अडकवते आणि पुन्हा या भौतिक जगामध्ये या सुख दुःख आणि या जन्म मृत्यू दुःख आणि त्या जरा व्याधी की ज्या रोग आणि जे आजार आणि मृत्यू या सगळ्या गोष्टींमध्ये अडकवलं जातं आणि त्या बंधनातून कुठे मुक्ती नाहीये, कारण तुम्ही सकाम कर्मात अडकलात. पण तिथेच कुठेतरी जेव्हा कृष्ण भावना येते, ते जेव्हा कर्मयोगाने साधलं जातं तेव्हा ते निश्चितच तुम्हाला त्या कर्मबंधनांपासून मुक्त करतं. आणि मग हा यज्ञ कसा करायचा, मग हा यज्ञ कोणीही करू शकतो, त्या यज्ञाला आपल्याला जाणायचंय की मग या त्यागाचं छत्र, की तुम्हाला कुठेतरी हा शेतकरी दिसतोय बघा, तो शेतकरी मग काय करतोय, हो शेतामध्ये धान्याची निर्मिती करतोय आणि कुठेतरी धान्य बी पेरतोय आणि त्याच्यापासून धान्य निर्माण करतोय. आणि म्हणूनच तो जे करतो आहे ते त्याग भावनेने करतोय, कारण जे धान्य पेरलेलं आहे त्यापासून जे पीक येणार आहे ते मला भगवंतांना अर्पण करायचंय आणि म्हणून त्या फळांची अपेक्षा मला फक्त नको आहे. तो जो यज्ञ करतोय तो स्वतःचं कर्तव्य करतोय आणि मग त्या यज्ञातूनच कुठेतरी जेव्हा त्या शेतकऱ्याला पर्जन्याची गरज असते, जेव्हा तो यज्ञ भगवंतांपर्यंत पोहोचतो तेव्हा पर्जन्य राजाचं आगमन होऊन कुठेतरी मग त्याच्यातनं धान्य निर्मिती होते आणि ती धान्य निर्मितीच पुन्हा नैवेद्यासह भगवंतांना अर्पण केलं जातं. म्हणजे कृष्णानेच तयार केलं जे वेदातून आणि त्या ज्ञानातून आपण हे जाणतो आहे ते पुन्हा कृष्णांपर्यंत कृतज्ञतेने, त्या कृतज्ञ भावनेने, आणि म्हणूनच ती कृष्ण भावना महत्वाची आहे. आणि म्हणून हे त्यागाचं चक्र, की या यज्ञाला कसं जाणायचंय ते बघा, की हे यज्ञ कर्म, मग या यज्ञ कर्माला की प्रत्येक जण हे यज्ञ करू शकतो, की प्रत्येक जणाला स्वतःचं कर्तव्य करायचंय आणि जो कर्तव्य करायचंय तेच तुमचं यज्ञ आहे. आणि म्हणून एखादी ब्राह्मण व्यक्ती एखादा यज्ञ करेल, ती कशी करेल, एखादी सगळ्या ज्ञानाचं श्रवण करेल, ज्ञानाला ग्रहण करेल आणि त्याच्यातनं जे यज्ञ आणि आहुती देईल त्या सर्वांना विष्णूपर्यंत पोहोचवलं जाईल. एखादी गृहस्थ, मग जो गृहस्थाश्रम बघा, की ब्रह्मचर्याश्रम, गृहस्थाश्रम, वानप्रस्थाश्रम आणि संन्यासाश्रम असे आश्रमांची निर्मिती केलेली आहे भगवंतांनी. आणि वर्ण आणि आश्रम, वर्ण काय आहेत तर ब्राह्मण, क्षत्रिय, शूद्र आणि वैश्य असे 4 वर्ण आहेत. मग या वर्णाश्रमांना नीट जाणून घ्या. जो प्रत्येक व्यक्ती भगवंतांपर्यंत पोहोचवू शकते ही यज्ञ. कशा प्रकारे, तर एक गृहस्थ सुद्धा ही आहुती, की हे यज्ञकुंड काय असेल तर त्याची फॅमिली आणि त्याचा जो गृहस्थ धर्म आहे त्या गृहस्थ धर्माचं त्यांनी पालन करणं हे अत्यंत आवश्यक आहे. आणि म्हणूनच तो जे यज्ञ करतो आहे ते म्हणजे त्याचा गृहस्था धर्म आहे. जो गृहस्थाश्रमाचा धर्म तो जर परिपूर्णपणे पार पाडत असेल तर तो त्याचा यज्ञ पूर्णपणे पार पाडतोय, कारण तो त्याचं कर्तव्य पार पाडतो आहे. आणि म्हणूनच भगवंतांनी अर्जुनाला सांगितलं की तू एक क्षत्रिय आहेस, तू ब्राह्मणाप्रमाणे जाऊन तू संन्यास घेऊन तू कुठेतरी फक्त भिक्षा मागितलीस आणि जर त्या भिक्षा देणाऱ्याने भिक्षा दिली नाही तर तू तलवार काढशील रे, कारण तुझा धर्म काय आहे, तू क्षत्रिय आहेस, तू एक राजा आहेस, तू युद्ध करणं हा तुझा धर्म आहे. आणि म्हणूनच तू तुझा यज्ञ करून तू ते भगवंतांना अर्पण करू शकतोस. म्हणून प्रत्येक व्यक्ती आपला यज्ञ भगवंतांपर्यंत पोहोचवू शकते. आणि मग हा यज्ञामार्फत जे अन्न, ज्या शेतकऱ्याच्या माध्यमातून आपण जे धान्य पेरून जे अन्न भगवंतांना अर्पण केलं जातं त्यातून जो शुद्ध आहार, कारण तो नैवेद्य स्वरूपात तो भगवंतांना ज्या कृतज्ञपणे अर्पण केला जातो आणि मग जेव्हा तो ग्रहण केला जातो तेव्हा ऐका त्याचं महत्व कसं आहे. आहार शुद्धौ सत्व शुद्धी सत्व शुद्धौ ध्रुवा स्मृतिर्लभ्ये सर्व ग्रंथीनां विप्रमोक्षः. म्हणजे बघा, आहार सत्व
तर शुद्ध सत्व म्हणजे मनही शुद्ध होतं, तुमचं चित्त शुद्ध होतं. चित्त शुद्ध होतं तेव्हा तुमच्या मेंदूतल्या उती, मेंदूतल्या पेशी सुद्धा शुद्ध होतात. तुमची स्मृती, तुमची मेमरी, तुमचं सगळं आचरण शुद्ध होतं. कारण कुठेतरी तुम्ही कृतज्ञ भावनेने भगवंतांना त्या अन्नाला अर्पण करून मग ते ग्रहण करता आहात. याला अत्यंत महात्म्य आहे. हरे कृष्ण माताजी, वाचा. हरे कृष्ण. प्राची माताजी वाचता का मी वाचू? हा, वाचते. हरे कृष्ण माताजी. वेदामध्ये सांगितल्याप्रमाणे यज्ञ केल्याने सर्व क्रिया शुद्ध होतात. यज्ञ केल्याने मनुष्याचा आहार शुद्ध होतो आणि शुद्ध आहार ग्रहण केल्याने त्याचे जीवन शुद्ध बनते. जीवन शुद्धीमुळे स्मृतीमधील अतिसूक्ष्म ऊतींचे शुद्धीकरण होते आणि जेव्हा स्मृती शुद्ध होते तेव्हा मनुष्य मोक्ष मार्गाबद्दल विचार करू शकतो आणि या सर्वांची परिणिती वर्तमान समाजासाठी अत्यावश्यक असणाऱ्या कृष्ण भावनेमध्ये होते. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. जे चैतन्य महाप्रभू आपल्याला दिसतायत बघा, की ज्यांनी चैतन्य चरितामृतामध्ये हे लिहून ठेवलेलं आहे, की ज्या सात्विक आहाराला तुम्ही जेव्हा ग्रहण कराल तेव्हा तुमचं चित्त शुद्ध होईल, तुमची स्मृती शुद्ध होईल, तुमच्या मेंदूतल्या उती शुद्ध होतील आणि तुम्ही ज्या शुद्ध बघा, तुम्ही साधारण अनुभव घ्या हो, की आपण जेव्हा काही घरामध्ये सणवार असतात, आपण जेव्हा पूजा अर्चा, आपण जेव्हा भगवंतांना अन्न अर्पण करतो, ज्या कुठल्याही दिवशी मग रोजच भगवंतांना ती कृतज्ञतेने ते अन्न अर्पण केलंच पाहिजे आणि मग ते अन्न ग्रहण केलं जातं. पण ज्या आपण एखादी काही ठराविक आपण वेगवेगळी पक्वान्न बनवलेली आहेत उत्सवाच्या दिवशी आणि काही सणांच्या दिवशी, तेव्हा बघा साधा वरण-भात जरी आपण भगवंतांना अर्पून खातो तेव्हा त्याचं सात्विकता मला सांगा प्रत्येक जण त्याचा अनुभव घेईल मग. आणि म्हणून ती सात्विकता जाणा, की ती कृतज्ञता जेव्हा भगवंतांना अन्न अर्पण करून ग्रहण केलं जातं तेव्हा त्या सात्विकतेमध्ये तुमचा आहार आणि तुमचा विहार, तुमचं आचरण तितकंच शुद्ध होतं आणि मनुष्य मग कुठेतरी त्या फळांची अपेक्षा न ठेवता आत्मिक दृष्टीने त्या आत्मसाक्षात्कारी आणि मोक्ष मार्गाबद्दल विचार करू शकतो. आणि म्हणूनच हे कुठेतरी भगवंतांना अर्पण केलेलं जेव्हा ग्रहण केलं जातं अन्न, तेव्हा ती कृष्ण भावना प्रत्येकामध्ये जोपासली जाते आणि समाजामध्ये ही गोष्ट किती आवश्यक आहे. मग जर प्रत्येकाच्या मनामध्ये अशी कृष्ण भावना निर्माण झाली तर मला सांगा जग किती सुंदर होईल बरं. आणि म्हणूनच त्या कृतज्ञ भावनेला, त्या कृतज्ञतेच्या भावनेला अत्यंत महत्व आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. हरे कृष्ण. भगवत स्वाती भक्त माताजी. भगवत भक्त हे सर्व प्रकारच्या पापातून मुक्त होतात, कारण ते सर्वप्रथम यज्ञाला अर्पण केलेलं अन्न ग्रहण करतात. इतर लोक जे आपल्या स्वतःच्या इंद्रिय भोगाकरता भोजन बनवितात ते खरोखर केवळ पापच भक्षण करतात. हरे कृष्ण. माताजी, हे अन्न देणं म्हणजे नैवेद्यच करणं ना? नैवेद्य करणं, अगदी बरोबर. जे भोग लावतात म्हणजे जेव्हा आपण देवाला अन्न अर्पण करून मग जे काही केलंय हो तुम्ही, आणि म्हणून जेव्हा इंद्रिय भोगा करता, की मला जे आवडतं ते मी करून खातो आहे, ती फक्त इंद्रिय भोगा करता झालं हो. पण भगवंतांसाठी नैवेद्य अर्पण करून ती जेव्हा कृतज्ञ भावना व्यक्त केली जाते तेव्हा निश्चितच त्याच्यामध्ये तो सात्विकता जाणली जाते, नाहीतर मग पापाचंच भक्षण केलं जातं. कारण कुठेतरी मनामध्ये कृतज्ञतेची भावना मिसिंग आहे हो, तिथे कुठेतरी कृष्ण भावना मिसिंग आहे. आणि म्हणूनच प्रयत्न करा की रोजच्या दिवशी ती कृतज्ञता आपण ज्या ना त्या प्रकारे निश्चित व्यक्त करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. सर्व प्राणी मात्र अन्नधान्यावर जगतात. जे पावसापासून उत्पन्न होते, पाऊस यज्ञापासून उत्पन्न होतो आणि यज्ञ विहित कर्मापासून होतो. हरे कृष्ण माताजी. आणि म्हणूनच आपण इथे बघितलं की यज्ञ विहित कर्मांनी होतो. ज्या विहित कर्मांनी हे यज्ञ होतो तिथे कुठेतरी मग पावसाचं आगमन होऊन जेव्हा ते धान्य पुन्हा जेव्हा नैवेद्य स्वरूपात भगवंतांना अर्पण केलं जातं, ज्या वेदांचा अंतच भगवंत आहे, कृष्ण ज्या भागवतामध्ये जेव्हा पूर्णपणे वेदव्यासांनी भागवतामध्ये कृष्णाला वर्णन केलं तेव्हा कुठेतरी त्यांचं समाधान झालं की आता कृष्णाला मी पूर्णपणे व्यक्त करू शकलो आहे. आणि म्हणूनच या वेदांमध्ये जे वर्णन केलेलं आहे, आपल्या वेदांमध्ये जी माहिती दिलेली आहे त्या सर्वांचा कुठेतरी या सर्वाशी खूप निगडीत आहे हे सगळं. आणि म्हणूनच मग ज्या वेदांच्या माहितीनी आणि ज्या वेदांच्या अभ्यासाने तो यज्ञ भगवंतांपर्यंत पोहोचवला जातो तेव्हा निश्चितच तो विहित कर्मांनी केला जातो. आणि मग ज्या भावनेने जे केलं जातं, आपण म्हणालो आता की जी
ज्या भावनेने आपण जे कृष्ण भावनेने, आणि म्हणूनच त्या चैतन्य चरितामृतामध्ये आणि प्रत्यक्ष चैतन्य महाप्रभूंनी कुठल्या मंत्राला लिहून ठेवलेलं आहे, तर जय हो श्री कृष्ण चैतन्य प्रभू नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौरभक्तवृंद, असे हे भगवंत म्हणजे चैतन्य महाप्रभू प्रत्यक्ष कृष्णाचा अवतार आहेत. नित्यानंद प्रभू हे बलरामांचा अवतार आहेत. अद्वैत गदाधर आणि वासादी हे प्रत्यक्ष राधाराणी शिव आणि नारद मुनींचे अवतार आहेत. आणि म्हणूनच या पंचतत्व मंत्राला जाणून घ्या की प्रत्येक महामंत्राच्या आधी या पंचतत्व मंत्रांचा उल्लेख केला जातो, ज्याच्यामध्ये या महान व्यक्तींचं, या थोर व्यक्तींचं आपण स्मरण करतो, कुठेतरी कृतज्ञ भावनेने स्मरण करतो, ज्या चैतन्य महाप्रभूंनी या हरे कृष्ण महामंत्राला पृथ्वी तलावर आणलेलं आहे आणि प्रत्येकाच्या मनामध्ये कृष्ण भावना समर्पित करण्यास, कृष्ण भावना पोहोचवण्यासाठी या मंत्राच्या द्वारे ती निर्माण केलेली आहे. अशा या महामंत्राचा महिमा आहे आणि म्हणूनच या महामंत्राला कुठेतरी आपल्याला जाणायचंय. हा यज्ञ काय आहे आणि म्हणूनच कलियुगाचा यज्ञ हा इतर कुठला नसून हा फक्त महामंत्र आहे आणि म्हणूनच नामस्मरण हा या कलियुगाचा मंत्र आहे. यज्ञानाम जप यज्ञोस्मी. आणि म्हणून या यज्ञाला कुठेतरी आपल्याला जाणायचंय की जे विहित कर्म करायचंय ते जर या नामस्मरणाने, की कलियुगामध्ये जसं आपण बघतो की सत्ययुग आहे झालं, त्रेतायुग झालं, द्वापार युग झालं आणि हे कलियुग आहे. सत्ययुगामध्ये कुठेतरी समाधी आणि कुठेतरी ध्यान लावून मग त्या यज्ञाला केलं जायचं, कारण तितकं पावित्र्य होतं त्यावेळेच्या काळामध्ये. लाखो वर्ष लोक जगायची. अशा या पवित्र काळामध्ये ध्यान लावणं, समाधी लावणं हे शक्य होतं. त्रेतायुगामध्ये कुठेतरी आहुती दिल्या जायचं, यज्ञ केले जायचे, यज्ञ यागांद्वारे त्या यज्ञाला अर्पण केलं जायचं. आणि म्हणून मग द्वापार युगामध्ये कुठेतरी मूर्ती पूजा आणि त्या पूजेला, त्या भगवंताला अर्चना केली जायची, पूजा केली जायची. असे या द्वापार युगामध्ये आपण बघितलं. तो यज्ञ द्वापार युगामध्ये पूजा अर्चेचा होता. तोच यज्ञ कलियुगामध्ये हा नामस्मरणाचा यज्ञ आहे. आणि म्हणूनच हरेर नम हरेर नम हरेर नम केवलम कलौ नास्ति कलौ नास्ति कलौ गतीर अन्यथा, की दुसरा कुठलाही मार्ग नाही, दुसरा कुठलाही मार्ग नाही. नामस्मरण हा कलियुगाचा एकमेव यज्ञ आहे आणि म्हणूनच या यज्ञाला प्रत्येकाने निश्चितपणे परिपूर्ण केलं पाहिजे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. 3.19 म्हणून कर्मफलावर आसक्ती न ठेवता मनुष्याने कर्तव्य म्हणून कर्म केले पाहिजे, कारण अनासक्त होऊन कर्म केल्याने त्याला परमेश्वर प्राप्ती होते. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. आणि म्हणूनच निष्काम कर्म यालाच म्हणतात निष्काम कर्म, कारण मग मनुष्याने ते कर्तव्य भावनेने तर केलंच पाहिजे, परंतु त्याच्या फळांची आसक्ती सुद्धा ठेवली नाही पाहिजे. कारण कुठेतरी जे अर्पण करतो आहोत ते भगवंतांना अर्पण करतो आहोत. मग निश्चितच जे मिळणार आहे त्याचं सेवन तुम्ही करू शकाल हो, पण तिथे कृष्ण भावना महत्वाची आहे. आणि म्हणूनच कुठेतरी त्या कृतज्ञ भावनेने जेव्हा ते कर्म केलं जातं तेव्हा ते निष्काम कर्म केलं जातं. आणि म्हणून मग आपण या पुढच्या 3.17 ते 35 जसं मी म्हटलं की हा यज्ञ प्रत्येकाने आपला यज्ञ केला पाहिजे, आपल्या यज्ञाला पूर्णपणे जागलं पाहिजे, आपल्या कर्तव्याला पूर्णपणे जागलं पाहिजे. आणि तरच काय होणार आहे, यद्यदाचरती श्रेष्ठ तत्तदेवेतरो जनः सयत् प्रमाणं कुरुते लोकस्तदनुवर्तते. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. एक आदर्श वाद 3.21 श्रेष्ठ व्यक्ती जे जे करते त्याचे अनुकरण सामान्य जन करतात. आपल्या अनुसरणीय कृत्यांनी ती जे जे आदर्श घालून देते त्यानुसार सारे जग कार्य करते. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. आणि म्हणून अनुसरण बघा, अनुकरण करणं आणि अनुसरण करणं याच्यामध्ये कसा फरक आहे बघा, की श्रेष्ठ व्यक्ती जे गोष्ट करत असतात की ज्या योग्य पद्धतीने अनुसरण केलं जातं, मग अनुसरण म्हणजे त्या योग्य पद्धतीला अवलंबणं. अनुकरण म्हणजे कॉपी केली जाते, फक्त इमिटेट केलं जातं, कुठेतरी फक्त त्याचं अनुकरण केलं जातं. मग योग्य की अयोग्य हे सुद्धा न जाणता ते केलं जातं. पण अनुसरण हे निश्चितच योग्य पद्धतीने, मग त्या व्यक्तीला आदर्श का मानलं जातं, कारण ती आदर्श व्यक्ती कुठेतरी ज्या गोष्टींना अवलंबत असते त्या गोष्टींचंच अनुसरण केलं जातं. आणि म्हणूनच भगवंतांनी अर्जुनाला याच लाईन्सवर सांगितलंय की तू एक आदर्श व्यक्ती म्हणून तू युद्धाला सामोरा जा. तू जेव्हा युद्ध करशील
तेव्हा तू कुठेतरी आदर्श बनशील. नाहीतर तुझ्याच राज्यामध्ये की ज्या अर्जुनाने युद्ध केलं नाहीये आणि ज्या अर्जुन पळून गेला आणि संन्यास घेतला, त्या अर्जुनाला आपण पण फॉलो करूया, आपणही तेच केलं पाहिजे तर नाही. आणि म्हणूनच त्या आदर्श व्यक्तीचं आचरण हे निश्चितच कुठेतरी योग्य पद्धतीने पाहिजे, कुठेतरी योग्य कृती पाहिजे की ज्याचं अनुसरण सगळे करतील. ज्या चैतन्य महाप्रभूंचं अनुसरण लोकांनी केलं, की बघा तुम्ही इथे श्रीला प्रभुपादांचं अनुसरण करतायत, की ज्या ज्ञानाचं अनुसरण करतायत, कारण त्या योग्य मार्गाचं, ज्या चैतन्य महाप्रभूंनी सर्व शिष्यांना सगळं ज्ञान दिलं आणि कुठेतरी त्या महामंत्राचं जे ज्ञान दिलं त्याचं अनुसरण केलं गेलं बघा. मग त्याच्या अनुसरणाला 1 मिनिट द्या ना मला. येस, हरे कृष्ण. आणि म्हणूनच ते अनुसरण केलं जातं योग्य पद्धतीने ज्या आदर्श व्यक्तीचं. आणि म्हणूनच त्या कौटुंबिक परंपरेचा नाश होणार नाही जेव्हा तू आदर्शपणे वागशील आणि मग तुझा आदर्श म्हणून लोक त्याप्रमाणे स्वतःचं कर्तव्य पूर्ण करतील. इथेच कुठेतरी आपल्याला हे जाणायचंय बघा, की म्हणून मग घराणेशाहीचा नाश होणार नाहीये जर प्रत्येकाने आपलं विहित कर्म केलं, प्रत्येकाने आपला यज्ञ योग्य पद्धतीने पार पाडला, तर मग अवास्तव लोकसंख्या वाढणार नाही. आणि म्हणूनच त्या वर्णाश्रम पद्धतीचं महत्व दिलेलं आहे, की कुठेतरी ब्राह्मण, वैश्य, क्षुद्र आणि क्षत्रिय यांचा जेव्हा वर्णानुसार, कुठल्याही धर्मानुसार नाही, कुठल्याही जन्मानुसार नाही, मग हा धर्म तो धर्म, ही जात ही मनुष्याने निर्माण केलेली आहे. परंतु भगवंताने जी विभागणी केलेली आहे ती वर्णाश्रम पद्धतीने केलेली आहे. आणि म्हणून त्याला निश्चितपणे जाणायचंय, ज्या कर्माला विधिलिखित, ज्या विहित कर्माला आपल्या पूर्ण करायचंय, तेव्हाच मग कोणीही या असंख्य अशा या लोकसंख्येला कोणी तोंड देणार नाही आणि मग प्रत्येक जण आपला यज्ञ योग्य पद्धतीने पार पाडू शकेल. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. घराणेशाहीचा नाश. मी जर नियत कर्म केले नाही तर हे सर्व ग्रहलोक नष्ट होऊन जातील. अनावश्यक लोकसंख्या उत्पन्न करण्यास मीच कारणीभूत होईन आणि त्यामुळे सर्व प्राणीमात्रांच्या शांततेचा मी विनाशक होईन. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. बघा, म्हणून प्रत्यक्ष भगवंतांचं उदाहरण की जे आपण कालच्याही अध्यायात बघितलं, म्हणून त्या विहित कर्माला, त्या यज्ञाला की नियत कर्म केलं पाहिजे, की प्रत्यक्ष भगवंतांनी सांगितलंय, मी जर माझं नियत कर्म केलं नाही तर कुठेतरी अवास्तव लोकसंख्येला तो बळी पडून आणि मग त्याचा कुठेतरी विनाशकाला मीच कुठेतरी जबाबदार असेल. आणि म्हणूनच या विहित कर्माचं महात्म्य जाणून घ्या, त्याला निश्चितच खूप महत्व आहे. आणि म्हणूनच या वर्णाश्रम पद्धतीद्वारे प्रत्येकाने जेव्हा आपलं कर्म योग्य पद्धतीने केलं तर जो तो आपल्या वंशाला आणि आपल्या घराण्याला व्यवस्थितपणे योग्य मार्गदर्शन करू शकेल. कारण तिथे कुठेतरी आदर्श व्यक्ती असेल ज्याचं अनुसरण करत असतील लोक. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. नियत कर्माच्या फलामध्ये आसक्त असणाऱ्या अज्ञानी मनुष्यांचे मन विचलित होऊ नये म्हणून विद्वान व्यक्तीने त्याला कर्म थांबवण्यास प्रेरित करू नये. या उलट भक्तिभावाने कर्म करून त्याने त्या लोकांना कृष्ण भावनेच्या यथावकाश विकासासाठी सर्व प्रकारच्या कार्यामध्ये युक्त करावे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. म्हणूनच नियत कर्माच्या फलामध्ये, म्हणूनच परत पुन्हा तोच शब्द निष्काम कर्म, की मग ज्या निष्काम भावनेने, की मग मनुष्याने मन विचलित, अज्ञानी मनुष्य म्हणून ज्याच्याकडे ज्ञानाचाच अभाव असेल तो मनुष्य जाणूच शकणार नाही निष्काम कर्म काय आहे. कारण मग कुठेतरी सकाम कर्मामध्ये तो अडकलेला असेल, कारण त्याला सगळ्या फळांची अपेक्षा स्वतःसाठीच असते. आणि म्हणूनच त्या
व्यक्तीने कोणालाही त्या व्यक्तीचं अनुसरण कोणी करू नये, अनुकरण तर नाहीच, पण त्या व्यक्तीला आदर्शही मानू नये. कारण ती व्यक्ती कुठेतरी चुकीच्या मार्गाला दाखवत असते. पण याच उलट जो भक्तिभावाने कर्म करतोय, जो निष्काम मार्गाने कर्म करतो आहे, जो फळांनाही अपेक्षा न ठेवता ज्या निष्काम पद्धतीने कृष्ण भावनेने आणि त्या कृतज्ञ भावनेने यथावकाश विकासासाठी, मग ज्यामुळे विकास साधणार आहे, कुठेतरी ज्या भावनेमुळे बघा जी कृष्ण भावना प्रत्येकाच्या मनात निर्माण झाली, तर कुठेतरी ती कृतज्ञतेची भावना आणि योग्य पद्धतीचं अनुसरण करण्याची जी भावना आहे, ते निश्चितच कुठेतरी प्रसारित होईल आणि त्याची कुठेतरी डेव्हलपमेंट होईल, ती कुठेतरी विकसित होईल. आणि म्हणून अशा प्रकारच्या कार्यामध्ये प्रत्येकाने त्याला युक्त करणं गरजेचं आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मिथ्या अहंकाराच्या प्रभावाने मोहित झालेला आत्मा स्वतःलाच कर्माचा कर्ता समजतो, पण वास्तविकपणे प्रकृतीच्या 3 गुणाद्वारे कर्म केली जातात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. म्हणून मग कुठेतरी आपल्याला जाणायचंय की हा जो मिथ्या अहंकार, बघा आता, की मग मी कर्म करतोय, जे आपण बघितलं आधीच्या वाक्यामध्ये, की नियत कर्मांच्या फलामध्ये आसक्त असणारा, मग तो कोण? तो सकाम कर्मामध्ये अडकलेला आहे. कारण त्याला मी करतोय, हे माझंय सगळं, माझं घर आहे, हे मी बांधलंय, हे माझं, मी नोकरी करतोय, मी एवढा मोठा झालोय, हे सगळं माझं आहे. मग हा मीपणा कुठेतरी अहंकार आहे. कुठेतरी त्याच्यामध्ये खोटा अहंकाराचा वास येतोय बघा. कारण मग त्या अहंकाराची भावना जी आहे ती कुठेतरी चुकीच्या गोष्टींना खतपाणी घालतंय आणि म्हणून त्या प्रभावाने जो मोहित झालेला आत्मा असतो तो स्वतःलाच करता समजतो. निश्चितपणे की भगवंतांच्या कृपेने, पण कुठेतरी ती कृतज्ञ भावना मिसिंग आहे हो इथे. जे कर्म करतायत मीच भोगता आहे आणि मीच हे सगळं निर्माण केलेलं आहे. पण पण ओरिजिनल कुठून आलं हो? ही निर्मिती केली, पण ती जीवाची निर्मिती. मग ते दगड मातीने घर बनवतात, त्या दगड माती कुठून आली हो? मग कुठेतरी जेव्हा भगवंतांची अनुमती असेल सगळ्याला, तेव्हाच ती गोष्ट कृतीत आणली जाईल ना. पण ती कृतज्ञ भावनाच नकोय, कारण कृतज्ञपणा आहे कुठेतरी. त्या भावनेला कुठेतरी अस्तित्वच जाणायचं नाहीये भगवंतांचं, कारण भगवंतांना जाणलंच नाहीये, ज्ञानाचा अभाव आहे पूर्णपणे. आणि म्हणून त्या अज्ञानामुळे कुठेतरी त्या आसक्तीमध्ये, त्या अहंकारामध्ये तो आत्मा बुडालेला आहे आणि म्हणून तो आत्मा स्वतःलाच करता समजतो आहे. पण वास्तविकपणे काय असतं, तर कुठेतरी ती कर्म जी आहे ती 3 गुणांद्वारे, मग काम, क्रोध, लोभ या गोष्टींनी तो आत्मा कुठेतरी बद्ध असतो आणि सात्विकता, राजसिकता आणि तामसिकता हे 3 भौतिक जगताचे गुण आहेत आणि या त्रिगुणांचा प्रभाव या मनुष्यावरती, कर्मावरती असतो. या त्रिगुणांचा प्रभाव कसा असतो हे 14व्या अध्यायात आपण पूर्णपणे विश्लेषित करून जाणणार आहोत. परंतु आत्ता त्याचं जे थोडंसं आपल्याला जे जाणून घ्यायचंय संक्षिप्त स्वरूपामध्ये, कारण जी कर्म केली जातात, जे विहित कर्म, त्याच्यावरती का मनुष्य, त्याचा प्रभाव का मनुष्याद्वारे वेगवेगळ्या प्रकारे कर्म केली जातात. आपण म्हणतो व्यक्ती तितक्या प्रकृती असं का म्हटलं जातं, कारण त्या प्रकृतीच्या 3 गुणांचा त्याच्यावरती प्रभाव असतो. म्हणून व्यक्ती सात्विक वागू शकते, राजसिक वागू शकते किंवा तामसिक वागू शकते आणि म्हणून त्या त्रिगुणांना कुठेतरी जाणायचं आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. मिथ्या अहंकाराच्या प्रभावाने मोहित झालेला आत्मा स्वतःलाच कर्माचा कर्ता समजतो, पण वास्तविकपणे प्रकृतीच्या 3 गुणाद्वारे कर्मे केली जातात. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. त्याच्या पुढचं माताजी आलं नाही का स्लाइड तुमच्याकडे? नाही आली. आता आला, आली. मी वाचू का? वाचा, कोणी वाचा. अर्जुन म्हणाला, हे वृष्णी वंशज, कशामुळे मनुष्य त्याची इच्छा नसतानाही जणू काय बळेच पाप कर्मे करण्यास प्रेरित होतो. 3.36. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग जो मनुष्य, आपण म्हणतो हो या जगामध्ये, तुमच्या मनामध्ये प्रश्न असतील मग, की इतका चांगला वागणारी व्यक्ती आहे, मनात इच्छा नाहीये तरी का ती पाप करण्यास कारणीभूत होतोय? मन तर त्याचं चांगलं आहे, सगळा चांगला वागतोय, पण मग का चुकीच्या मार्गाने जातोय? मग त्या चुकीच्या मार्गाने जायला काय कारणीभूत आहे? तर कारणीभूत काय आहे ते जाणून घ्या. धूमेंद्राव्रियते वन्ये यथादर्शो मलेन च, यथोल्बेनावृतो गर्भस्तथा तेनेदमावृतम. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. ज्याप्रमाणे धुराने अग्नी, धुळीने आरसा आणि वारेने गर्भ वेष्टीला जातो, त्याचप्रमाणे जीव या कामाद्वारे विविध प्रमाणात आच्छादिला जातो.
हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. आणि म्हणूनच पाप कर्म करण्यास का कारणीभूत होतो? कारण ज्याचं कारण कालही आपण बघितलं की कुठेतरी वासना, मनातली इच्छा, वासना, आणि म्हणूनच कुठेतरी आध्यात्मिक मार्ग वरती दिसतोय. पण आधी काय हे सगळं भौतिक जगतामध्ये सगळी बांधिलेली ही माया, मोह माया. ही मोह माया कशाभोवती आहे? काम, क्रोध, मद, मत्सर, लोभ या सगळ्यांनी बांधली गेलेली आहे. कारण जशा प्रकारे आपण म्हटलं की ज्या प्रकारे हा धुळीनी आरसा आणि वारेने गर्भ, बघा, गर्भ वारेने कुठेतरी वेष्टिलेला असतो, आरसा धुळीमध्ये असतो, ज्याप्रमाणे अग्नी धुराने वेष्टिलेला असतो, त्याचप्रमाणे मनुष्य या काम वासनेने कुठेतरी हा जो जीव आहे, हा जो भौतिक जगतातील जीव भगवंतांनी निर्मिलेला आहे, हा जीव कुठेतरी भौतिक जगतातल्या या मायेमध्ये वेष्टिलेला आहे. त्या मायेमध्ये काम वासनेने वेष्टित झालेला आहे आणि म्हणून त्या काम वासने पोटी तो ते पाप कर्म करायला कारणीभूत होतो. आणि म्हणून त्या काम वासनेला काल आपण जे बघितलं की सर्वात मोठा शत्रू काय आहे, तर ही काम वासना. आणि म्हणूनच याचप्रमाणे जीव ह्या कामाद्वारे दिलेला असतो. हरे कृष्ण माताजी. तो स्लाइड नाही आली माताजी, 38 आता आली आहे. का? आता आली? हा, आले आले हो. हे आले. हरे कृष्ण. हा. म्हणून हे भरतर्षभ अर्जुन, इंद्रियांचे नियमन करून पापाच्या या महान प्रतीकाचा काम प्रारंभीच निग्रह कर आणि आत्मसाक्षात्काराच्या ज्ञानाचा विनाश करणाऱ्या या कामाचा वध कर. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. आणि म्हणूनच मग हे भरतर्षभ अर्जुना, इंद्रियांचं नियमन करून पापाच्या या महान प्रतीकाचा, की जो पाप कर्म करायला जो कारणीभूत ठरतोय, ती काम वासना जी आहे. कारण कुठेतरी आधी सुरुवात त्याची आसक्तीपासून होते, ओढापासून होते, पण मग त्याचं कधी वासनेत रूपांतर होतं हे तुम्हाला कळणार पण नाही. कधी मनुष्य वाईट गोष्टींकडे खेचला जातोय याचं कुठेतरी लक्षात सुद्धा येणार नाही. आणि म्हणूनच आपण जे म्हणतो, अरे हा तर चांगला माणूस, आत्ता चांगला, किती चांगला वागायचा, कुठेतरी तो पाप कर्मामध्ये ओढला जातो का? कारण ती वासना. मग जे जे प्रमोशन मिळवायचंय, जे कुठेतरी सगळं मिळवायचंय, त्याचा मार्ग कुठेतरी वाईट मार्ग का असे ना, काय फरक पडतो? पैसा तर मिळतोय मला, अर्थार्जन तर होतंय माझं, पण तो मार्ग काय हो? मनाची भावना काय? आणि म्हणूनच त्या काम वासनेचा तू प्रारंभीच निग्रह कर. आत्मसाक्षात्काराच्या ज्ञानाचा विनाश करणाऱ्या या कामाचा वध कर, ज्ञानाने वध कर, ज्ञानरूपी शस्त्राने या कामाचा वध कर. कारण ही कुठेतरी वासना आहे. इंद्रियाणी पराण्याहुरी इंद्रियेभ्यः परम मनः मनसस्तु परा बुद्धिर यो बुद्धेः परतस्तु सहा. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. कार्य करणारी इंद्रिय जड प्रकृतीपेक्षा श्रेष्ठ आहे. मन इंद्रियापेक्षा श्रेष्ठ आहे. बुद्धी मनापेक्षाही श्रेष्ठ आहे आणि तो आत्मा बुद्धीपेक्षाही श्रेष्ठ आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. आणि म्हणून मग कुठेतरी जेव्हा शारीरिक पातळीवर तुम्ही आहात, तेव्हा तुमची इंद्रिय, मग हे शरीर काय आहे? तर हे पंचतत्वांनी, पंचमहाभूतांनी बनलेलं शरीर आहे. पृथ्वी, आप, अग्नी, वायू, जल या सगळ्यांनी महाभूतांनी बनलेलं हे शरीर आहे. मग हे शरीर म्हणजे आपलं बाह्य शरीर झालं. मग त्याची इंद्रिय, मग ज्ञानेंद्रिय आहेत त्याच्या आतमध्ये. मग ही ज्ञानेंद्रिय काय आहे? तुमचे डोळे, तुमचे कान, तुमचं नाक, तुमची जीभ आणि तुमची त्वचा, ही तुमची ज्ञानेंद्रिय आहेत. मग काय ऐकायचंय, काय बोलायचंय, काय बघायचंय, कशाचा स्पर्श हवाय आणि कशाने स्वतःच्या जिभेचे चोचले पुरवायचे, या जिभेला कुठेतरी वासना, इच्छा वेगवेगळ्या होत आहेत. आणि म्हणून त्या सात्विकतेला पुढे जाऊन आपल्याला अजून विश्लेषण करून निश्चित 13व्या 14व्या अध्यायात जाणायचंय. आणि मग या इंद्रियांच्या वरती कुठेतरी मन आहे हो. या इंद्रियांना कोणीतरी मन कुठेतरी कंट्रोल करतंय. मग या मनाला कोण कंट्रोल करतंय? तर बुद्धी करते. आणि या बुद्धीच्या सर्वात शेवटी कुठेतरी आत्मा आहे, आध्यात्मिक स्तर आहे. तो आत्मा या रथामध्ये आरूढ आहे. ही खूप सुंदर आकृती आहे, जी मला अत्यंत प्रिय आहे. आणि ही तुम्हाला इतकी बोलती आकृती आहे, ही जाणून घ्या. कारण मग ही इंद्रिय बघा, हे डोळे आहेत तुमचे, हे तुमचं नाक आहे,
ओके, हे तुमचे कान आहेत आणि हे तुमची जीभ आहे आणि ही तुमची त्वचा आहे. कशा प्रकारे या सगळ्या इंद्रियांची वासना, इंद्रियांना मनाने पकडून ठेवलेलं आहे. या सगळ्या इंद्रियांच्या दोऱ्यांचं, मनाचं म्हणजे मनरूपी दोऱ्यांनी बांधलेलं आहे त्या इंद्रियांना आणि या दोऱ्या कोणाच्या हातात आहेत? तर या बुद्धीच्या हातात आहेत. म्हणजे या मनाला कंट्रोल कोण करत आहे? तर ती बुद्धी कंट्रोल करतीये आणि ती बुद्धी नियंत्रित करतीये. पण तो आत्मा आरूढ आहे. आत्मा रथामध्ये स्वार झालेला आहे. पण त्या आत्म्याकडे लक्ष आहे का तुमचं? त्या आत्म्याला तुम्हाला आध्यात्मिक बनवायचंय का भौतिक जगामध्ये या भौतिक बंधनांमध्ये अडकवायचं हे तुमच्या हातामध्ये आहे. की त्याला आध्यात्मिक ज्ञानाने कुठेतरी जागरूकता आणायची आहे, कुठेतरी प्रगत करायचंय. तो आत्मा आरूढ आहे त्या रथामध्ये आणि म्हणून त्याला जेव्हा ते आध्यात्मिक अन्न द्याल, जेव्हा नामस्मरणाचं अन्न द्याल, तेव्हा ती बुद्धी काम करेल, तेव्हा ते मन काम करेल आणि मगच ती इंद्रिय वासना कुठेतरी इंद्रिय विषयांना त्याग कराल. आणि म्हणून त्या मन, बुद्धी या स्तरांवर स्वतःला जाणायचंय. म्हणून आत्मिक पातळीवर स्वतःला जेव्हा जाणार तेव्हाच या बुद्धीला, मनाला आणि इंद्रियांना सुद्धा नियंत्रित करू शकाल. अशा प्रकारे आपण या तिसऱ्या अध्यायाला इथे समाप्त करतोय. नीट जाणून घ्या, ही आकृती खूप सुंदर आहे आणि या आकृती रूपी तुम्ही स्वतःला जाणू शकाल की कशा प्रकारे ज्ञानेंद्रिय आणि मग ती मन आणि बुद्धी आणि तो आत्मा कशा प्रकारे संलग्न आहेत एकमेकांशी हे नीटपणे जाणून घ्या. सर्वात मोठा शत्रू ही काम वासना कशा प्रकारे पाप कर्म करायला कारणीभूत ठरते हे कशा प्रकारे होतं, त्या मन आणि बुद्धीला कशा प्रकारे नियंत्रित करायचं आहे. कारण त्या आत्म्याला कुठेतरी आध्यात्मिक अन्नाची गरज आहे आणि म्हणूनच जेव्हा या आध्यात्मिक ज्ञानाला जेव्हा ग्रहण कराल, हे नामस्मरण कराल, तेव्हा त्या कलियुगातला तो यज्ञ म्हणजेच नामस्मरण आहे आणि त्या आत्म्याला त्या यज्ञाला करायला लावा. म्हणजे तुमचं विहित कर्म म्हणजे तुमच्या ड्युटीज तुम्ही योग्य पद्धतीने जबाबदारीने पार पाडाल. इति तृतीयोध्याय समाप्तः. हरे कृष्ण सर्वांना. हरे कृष्ण. आपण अध्याय संपवलेला आहे बरोबर 4:30ला. हरे कृष्ण. माझे प्रश्न हा एक दोन मिनिट माताजी. हो येस हरे कृष्ण. बोला माताजी बोला. ते ईश्वर, जीव, प्रकृती, काल आणि कर्म हे काय आहे? विषय आहेत का हे गीतेचे विषय आहेत. भगवद्गीता कुठल्या विषयांवर आधारित आहे? प्रत्येक अध्यायामध्ये तुम्हाला ईश्वर आहे, जीव आहे, प्रकृती म्हणजे ही भौतिक प्रकृती आणि काळ आणि कर्म या सगळ्यावर आधारित हा गीतेचे विषय आहेत. भगवद्गीता कशावर आधारित आहे? तर या 5 विषयांवर आधारित. अच्छा. आणि दुसरा एक असा आहे की अर्जुन भक्ती सेवा कशासाठी गोंधळात टाकत होता? निष्क्रियता म्हणून का, संन्यास म्हणून का, विधिविषयक क्रियाकल्प का, कौटुंबिक गोष्टीपासून अलिप्तता? ह्या बघा, संन्यास म्हणून, कारण याचं उत्तर, कारण कुठेतरी त्याला आजच्या अध्यायामध्ये तुम्हाला उत्तर मिळेल की मग तो संन्यासी भावनेने ते कर्म करायचंच नाही का, मग ते कर्म आपलं पर्सनल ड्युटी, आपलं विहित कर्म म्हणून करायचंय. आणि म्हणूनच भगवंतांनी या अध्यायामध्ये निष्काम कर्माला कुठेतरी श्रेष्ठ सांगितलंय. त्यागापेक्षा सुद्धा निष्काम कर्म हे श्रेष्ठ आहे. आलं लक्षात? हो का? पण हे संन्यास म्हणून जेव्हा मी टाकला ऑप्शन ना, तर तेव्हा ते चुकीचं दाखवलं त्यांनी, इनकरेक्ट. काही प्रश्न आपल्याला ना करेक्ट करायला काही चुकीच्या हे आहेत, तर आपण मी पुन्हा ते व्हेरीफाय करून बघते. कारण गेल्या वेळेला पण मला हाच क्वेरी विचारली होती. काही वेळेला तिथून टेक्निकल इश्यू असू शकतो. कारण कुठेतरी जी भावना, कारण अर्जुनाने का ते करायचं टाळलंय? मग कुठले अजून 4 ऑप्शन आहेत त्याच्यामध्ये? अजून काय आहे? निष्क्रियता एक आहे, संन्यास एक आहे आणि तिसरा विधिविषयक क्रियाकल्प आहे आणि चौथा कौटुंबिक गोष्टीपासून अलिप्तता. मग त्याच्यामध्ये त्यांनी काही दिलेलं आहे का? त्यांनी दिले, पण त्याच्यावर मला अंदाज येत नाहीये. मी नाही, नंतर मग तुम्हाला इथे ना काहीतरी मी व्हेरीफाय करेन. नाही हे प्रश्न पडताळायची गरज आहे. कारण जिथे का टाळायला बघतो आहे, कारण जसं आपण मिथ्याचार बघितला, ज्याच्यामध्ये मिथ्याचार बघितला त्याच्यामध्ये आपण संन्यासी भावना आहे, ते अगदी सगळे वस्त्र धारण केलेली आहे, पण मनाचं काय? कारण ती वासना अजून तशीच आहे आणि म्हणूनच त्या संन्यास, त्या त्याग भावनेपेक्षा कुठेतरी कर्म, की तुम्ही तुमचं कर्म विधिलिखित, तुमचं जे विहित कर्म, तुमच्या यज्ञाला तुम्ही निश्चितपणे योग्य पद्धतीने पार पाडलं पाहिजे. आपण एकदा पुन्हा हे बघूया, टेक्निकल काही प्रॉब्लेम आहे का, आम्ही व्हेरीफाय करीन. चालेल.
हरे कृष्ण. कृष्ण. कोणाला काही प्रश्न आहेत का? मी रेकॉर्डिंग थांबवते. साधना माताजींना अनम्यूट कराल प्राची माताजी? हो, केले माताजी. ठीक आहे, बोला बोला साधना माताजी. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. तुम्ही